वाडीतला काय ते आमच्या गावातला वाटतं. ह्या बघा होय मा. अरे होय, अरे हा आमच्याच गावातला. इतकं कचरो वाटलं आमच्या गावात. शी त्यामुळे कोणी व्हिडिओ केला ह्यो. माय जय कोणी व्हिडिओ काढलो ना तो गावा होय. गाव लोक बरो मारतले. अरे आमच्या गावाची वाट लायता मरे ह्यो. मोबाईल टाकतो. शी ह्यो कचरो टाकण्याचे व्हिडिओ तुम्ही मोबाईलला टाकतले आणि आमच्या गावाची वाट लायताला. निर्ग्या चल आम्ही जाऊयात मेल्यात मारूया. थांब पण तुमका कळतला कसा कोणी टाकलो तो. हो माझ्या लक्षातच येऊ नाही मरे. व्हॉट्सअप ग्रुप वर फिरता व्हिडिओ. काय करूया? कळतला कसा तुमका. पण आमच्या गावाची तर वाट लागतली. सगळं नाव खराब होतला आमच्या गावाचा. अरे त्यापेक्षा ना ती जागा साफ केली तर आपण. हा ह्या आयडिया मस्त. हा बघ बरोबर हा. होय होय. कोणाक तरी फोन करतलोय माहिती एक कोणतरी येतलो. येतलो होय. आम्ही दोघं जण असोत ना. हा चला काय असा कोणा विचारलं तरी आता येऊचोय पण ना. हो. साफसफाई करूच्या ना. असली गावा कोणी उचलला. ते पैसे गावनत नाही मरे. तरी पण असं नाही आपण तिघा जणांनी होय तितक्या करूया. हा चला आम्ही करूया मरे. चल बघ्या तिघात होत तितक्या. हो चला आता मला दुपार झाली आहे. जेवूया आणि संध्याकाळी जाऊया. चला चला. संध्याकाळी चला. संध्याकाळी हो, चल. होय. ओके. थांब थांब. अरे तो अक्षय येता. विचारे मध्ये त्या का चल. संध्याकाळी येता काय सापूर. तो माहिती आहे? दुकानात जायत ना. विचार या. येऊचं नाही माहिती तरी पण विचार. विचारूया. काय होतं? अरे बघूया तरी विचारून बघूया ना. ए थांब रे. काय रे अरे संध्याकाळी फ्री येतो. हा त्या अरे आमच्या गावात कचरो भरपूर झालो हा. आणि कोणीतरी त्याचा व्हिडिओ काढून मोबाईलवर व्हायरल केलो हा. मगाशीच बघलो. मगाशीच हो. बघलो आम्ही. हो. या संध्याकाळी असे मा. अरे पण काय सांगू तुका रात्री मेल्या ना आंब्याची पेटी भरू गेले. काय रे अरे होय रे. आणि रात्री ना उशीर झालो एक भर म्हणजे घराडे वाजले 3-4:30 आणि मग झोपून मग उशीर झालो 8 वाजले. आणि काय झालं माहिती आता मी गेले कल मग पाणी शिपा करू 8:30 समजलं मा. त्यामुळे बघूया योग गावला. संध्याकाळी वाईज मेला वाईज अरे एक तास तरी येऊ का तुका वाय ह्या असा. अरे पण सांगू एक ताचा विषय नाही आणि परत संध्याकाळी लग्नात जाऊचा माका परत. कसली मेला लग्न करता. अरे ह्या काम केलंय तर मेला पुण्य गावताला. होतं. अरे आजार अरे कमी पुण्य जातले. मान्य आपण माझ्या मावशाचा चढवता लगीना पण लग्नात जाऊ नको. माराने काही विचारू नको. मला फिराक बोलेल का लगेच येतो लो. चाललेलं आहे मी तुम्हाला पोरांनी मगाशी. विचारल्यानं काय फिराक जायचं समजतो माहिती आहे पोरांचा. चल घरातला खाव घाला तरी. हा माहिती आहे येते मग एक टाइम घालून होतो. हे ओमक्या संध्याकाळी फ्री आहे तू. कशा अरे साफसफाई करूया. करू. अरे तू व्हिडिओ बघून व्हिडिओ येतो. बघून आहे तू. व्हॉट्सअप वर व्हिडिओ हा झाला तो बघलं बघले तुमका काय वाटणार का? काय वाटतं म्हणजे काय वाटतं म्हणजे चल मग साफसफाई करूया. साफसफाई 5 मिनिटं करूचा मी फक्त. काय साफसफाई नाही माझी काय जमीन नाही असतात मी काय कचरा टाकू नाही अरे जमीन कामाला. भरपूर काय करते पण गाव तो आपला अरे जाणार गाव माझा मी थोडं टाकले मरे माका काय गरज आहे जाऊन साफ करूची आणि माझ्याकडे काय नको कचरा कमी टाकलं समाजला तुम्ही काही येऊच्यात ना. नाही ना माका टाइमच नाही असं काम चल चल जा जा वाटेल. याचं काय करूया आता. बाटले कोण घेतो नाही तो सुको कचरो आम्ही जाळू शकतो. बोलो कचरो आम्ही काय खत करू शकतो. ह्याचा काय? याचं काय करूया. काहीतरी पर्याय काढू. शहरात ह्याच्यासाठी काहीतरी पर्याय तरी ठेवले. गावात काय करतले. अरे जय त्या ग्रामपंचायत काय करणार आहे गावासाठी फक्त. जय त्या जाशीत त्याच्या आता हेच बाटली बाटले जास्तच वाढले रे. बघ मरे कितके झाले ते. सर 4 असत पुढे अजून 4 दिसतले तुका. हो तुझा अजून एवढा भरपूर राहतो त्या साईड. ते बघ आपण ठिकाणी मिळालं होऊ शकणार नाही या.
चा सगळ्यांनी मी एकत्र येलो ना तर काहीतरी होऊ शकता तर पुढे प्रॉब्लेम आहे आमका. खायला यांका अक्कलच नाही काय रे. बघ मरे आताच साफ केला सगळा आणि लगेच कचरो टाकून जातात. कित्याक काय शाळेत जातात ना काहीच करणार नाही. शाळेत त्यांचा विषय नाही रे, घरातलोच कचरो मा सगळ्यांच्या. चल अशामुळे आमचा देश मागे नव्हता कळला हा, आणि फुकटची सरकार काय ते दोष देतं. सरकार काय करतो लो? आपल्याला ग्रामपंचायत काय आपल्याला काय करू नको. लोकांनो ह्यो तुम्ही व्हिडिओ बघितला ह्याच्यातनं तुमका काय कळला तर बाबा गावात जय थंय तुम्ही कचरो टाकू नका. कारण आता गावातही भरपूर प्रमाणात शहराप्रमाणे ना गावातही आता भरपूर प्रमाणात प्रदूषण वाढलेलं असा. कारण काय जो तुम्ही येता आणि जय थंय कचरो टाकता आणि त्याचं प्रदूषण निर्माण होता. आता ओलो कचरो हा त्याचं खत निर्मिती करा, ती झाडांका घाला, झाडं काहीतरी चांगल्या ह्या दितली तुमका. सुक्या कचरो काय करा एखादं खड्डो ह्या करा आणि त्याचा आग घालून विल्हेवाट लावा ना त्याची. हो पण घन कचऱ्याचं काय करूचं आम्ही? घन कचऱ्याचं आमच्याकडे व्यवस्थापनच नाही ना. अरे. गावात व्यवस्थापनच नाही काय. बघा आता शहरात माहिती हो. तालुक्याचा नंबर येलो तर शहराचीच फक्त साफसफाई केली हो, जाते. बरोबर. बरोबर. मग त्या शहरातील गावांचा काय? गावात काय साफसफाई होणार नाही ना. हा मग आता जी शहरात यंत्रणा वापरतात ना जी काय प्रोग्रेस हा, असतात शहरात बरोबर. हा तीच गावात आणायची आणि गावातल्या लोकांची जरा मदत घेऊन ना हा. ती गावात ह्या करून गाव आपलं प्रदूषण मुक्त कसं होतं ना ते ह्या बघायचं बघायचं. बरोबर. हे योजना आपल्या ग्रामपंचायतीने राबवू होईल आणि गावात लोकांनी पण काहीतरी हातभार लावत होय ना तो त्याचा. असा रे, त्याशिवाय कामच नाही होची ना. हा. हा. आणि आमच्या कॅज्युअल मालवण युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, भरपूर शेअर करा आणि कमेंट करा आणि घंटा वाजवा विसरा नका. हा चला.